नमस्कार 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 महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं तुफान आलयामध्ये स्वागत। दोस्तों, मागच्या वर्षी गावागावात पुरुष आणि महिलांमध्ये एक भांडण जुंपलं होतं। भांडण असं होतं की महिलांना आपला स्वतंत्र शेतकरी गट स्थापन करायचा होता, परंतु पुरुष मंडळी मात्र त्याला विरोध करत होती। पण हार मानतील त्या महिला कसल्या मोठ्या जिद्दीनं या झुंजार महिलांनी आपापले गट तर तयार केलेच, पण तिथेच न थांबता यातील काही महिला गटांनी सर्व पुरुष गटांना मागे टाकत तालुक्यात अव्वल क्रमांकही पटकावला। इतकंच नाही तर गोळेगावच्या चित्रा नक्षत्र महिला शेतकरी गटानं तर चक्क राज्यस्तरीय दुसऱ्या क्रमांकावर आपलं नाव कोरलं। म्हणून यंदा 2023 मध्ये शोधूनही आम्हाला पुरुष मंडळी महिलांना विरोध करतायत अशी कहाणीच कुठे सापडली नाही। या उलट यंदा महिला मोठ्या संख्येने स्पर्धेत उतरल्या आहेत। फार्मर कपच्या प्रशिक्षणात यंदा 40% महिला होत्या। चक्क 750 पेक्षाही जास्त संपूर्ण महिला गट या स्पर्धेत उतरले आहेत। आहे की नाही कमाल? बरं का मैत्रिणींनो, आजचा आपला एपिसोड महिला स्पेशल एपिसोड असणार आहे। महिला गटांच्या अफलातून कहाणी आज आपण पाहणार आहोत। हां, पण पुरुषांनी काही नाराज व्हायची अजिबात गरज नाही, कारण या महिला एपिसोडमध्ये एक पुरुष ट्विस्ट लवकर येणार आहे। जरा धीर धरा। चला सुरुवात करूया 75 वर्षीय आजीबाईंच्या गोष्टीपासून। अमळनेर मधल्या गडखांब गावात सध्या एका 75 वर्षीय आजींची दहशत पसरली आहे। फोर्स करते, दबाव आणते किंवा येण्यासाठी बळजबरी करते। सर्वजण घाबरून आहे ना, अक्का बोलण्याच्या अगोदरच येऊन बसतात अक्काच्या ओटावर। तुले कवयसना फोन करा, काय काम करायन ती येवनी का पटकन 4 ना टाइम द्यायला होता, 5 वाजता होणी असे पण बोलतात त्या। अक्कांच्या या दहशतीची सुरुवात झाली जेव्हा फार्मर कप प्रशिक्षणाची तारीख जवळ येऊन ठेपली, पण गडखांब गावातून प्रशिक्षणासाठी जायला कोणीच तयार होत नव्हतं। 15-20 महिलांनी नावं दिले, पण ऐन वेळेस कोणीही तयार झालं नाही। पण काहीही झालं तरी आपण मात्र प्रशिक्षणाला जायचंच हे अक्कांनी पक्क ठरवलं आणि गावातीलच मीनाताईंसोबत त्या प्रशिक्षणात पोहोचल्या। प्रशिक्षणात झुंजार महिलांच्या गोष्टी बघून अक्का पेटून उठल्या। बाया करतायत ना, ती पण बाई, आपण पण बाई आहे, मग आपण बी करायचं, ही जिद्द बांधलेली होती म्हणजे। मग गावात परतून अक्का महिलांचा गट तयार करण्यासाठी घरोघरी फिरू लागल्या, पण त्यांच्या हाकेला कोणी ओ देईना। लोकांची मानसिकताच नव्हती गटात यायची, काय मिळणार बॉ या गटात। पण हार मानणं हे अक्कांच्या स्वभावातच नव्हतं। मग मी काय केलं, आज 2 महिलांना सांगितलं, परत उद्या 4 महिलांना सांगितलं, सगळे अशा 10-12 महिला गोळा केल्या। नंतर समजलं महिलांना की याच्यामध्ये काहीतरी आहे, म्हणून अक्का एवढी जिद्द करताय। सगळ्यांना समजून 1 महिन्यात गट टाईट केला। महिलांचा गट तयार झाला आणि मग अक्का वळल्या पुरुषांकडे। पुरुषांचेही कान पिळून अक्कांनी त्यांच्याकडून सुद्धा गट तयार करून घेतलाच आणि मग गडखांब गावात अक्कांच्या देखरेखीखाली अतिशय शिस्तबद्ध अशी नव्या पद्धतीची तंत्रशुद्ध गटशेती सुरू झाली। नवं तंत्रज्ञान आत्मसात करून गटांना आणखी टाईट करण्यासाठी अक्कांना मात्र एका गोष्टीची कमतरता वाटत होती, ती म्हणजे स्मार्टफोन। कोण यूट्यूब बघतं, कोण व्हॉट्सअप बघतं, सगळ्यांच्या याच्यावर येतं, मग आपण काय नाही करायचं, आपल्याला फोन घ्यायचा जी। मग वयाच्या 75व्या वर्षी अक्कांनी चक्क स्मार्टफोन विकत घेतला आणि तो शिकूनही घेतला। 15 दिवसात अक्कांनी एवढं कव्हर केलं। व्हॉट्सअप कसं चालवतात, व्हिडिओ टाकलेले राहायचे, अक्का प्रत्येक बघायची, कसं बघायचं काय सर्व अक्कांनी केलं। लहान बहिणीने शिकून दिला। परत जर चुकली तर शेजारीचा मुलगा आहे त्याच्या जवळ जायचं, तो सांगून देतो, मग त्याच्यामुळे यायला लागलं मला। आता कधी सेल्फीज घेतात अक्कांना सेल्फी येत नव्हतं, पण अक्कांनी सेल्फी घेणं पण शिकून घेतलं। मोबाईलमुळे नव्या ज्ञानाची कवाडं तर अक्कांसाठी खुली झालीच, शिवाय फार्मर कप ॲप वापरण्यातही त्या तरबेज झाल्या। शेतात वखरणी केली तो फोटो टाकायचा, ओळपणी केली तो फोटो टाकायचा, पीक कसं आहे लहान आहे का मोठं आहे तो फोटो टाकायचा। गडखांब गावात गटशेतीची बीजं रोवणाऱ्या अक्का आज आपलं शेत, आपला गट आणि आपला नवा कोरा मोबाईल यात रममाण झाल्यात। आणि अक्कांच्या दहशतीमागे दडलेलं त्यांचं प्रेम आता गटातल्या सदस्यांना उमगलंय। ते चांगल्यासाठीच संताप करतात, आपल्याला चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी संताप करतात। अक्का जेव्हा आमच्यावर हक्काने बोलते तेव्हा कुठतरी माणसाचा इगो दुखतो, पण नंतर मनात विचार करतो, नाही ही जी बोलते याच्यामध्ये काहीतरीचा हक्क आहे आणि हिची काहीतरी तळमळ आहे। आमच्या अक्का हट्टखोर आहे, आम्हाला माहिती आहे, त्याच्या मनावर घेतलं ते काम पूर्ण केल्याशिवाय राहत नाही। वा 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 विमलाजी, म्हणजे लेखन पाटीपासून ते स्मार्टफोन पर्यंतचा तुमचा हा जो प्रवास आहे तो थक्क करणार आहे। तुमच्या या जिद्दीला माझा साष्टांग दंडवत। तर दोस्तो, आता आपण पाहूया एक महिला गट म्हणजे नक्की काय असतो हे पटवून सांगणाऱ्या एका खास गटाची गोष्ट। चला।
मागच्या वर्षी न्याहली गावात पुरुषांचा कृषीराज शेतकरी गट स्थापन झाला. शेतीची प्रचंड आवड असलेल्या यशोदाताईंनाही गटात सामील व्हायचं होतं, पण एक अडचण होती. माझ्या नवऱ्याकडे शेती नव्हती आणि मला शेती करायचीच होती. मग पुरुषप्रधान विचारसरणीला फाटा देत यशोदाताईंच्या वडिलांनी आपल्या लेकीला गटशेतीसाठी जमीन देण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या भावानेही या निर्णयाचं स्वागत केलं. माझी बी बहीण आहे, सांगून दिलं या बांधापासून इकडे तुमचा हक्क आजपासून. जमीन मिळाली आणि 19 पुरुषांच्या गटात सामील होणाऱ्या यशोदाताई या एकट्या महिला ठरल्या. मला इतका आनंद झाला की माझं नाव घेतलं बा कृषीराज गटामध्ये. गटशेतीच्या कामाला मग रंग चढू लागला, पण पुरुषांच्या गटात यशोदाताईंना आपल्या मैत्रिणींची उणीव भासत होती. पुरुषांमध्ये मी एकटी बसत होती. त्यावेळेस थोडंसं शिकता शिकता माझ्या मनात नियोजन चालायचं, जसं पुरुषांचा गट आहे तसंच आपण आपल्या महिलांचा गट पण स्थापन करू बा आणि त्या माध्यमातून पूर्ण आनंद घेत मला ते काम करता येईल. मग यावर्षी जेव्हा पुन्हा फार्मर कप आला तेव्हा यशोदाताईंनी आपल्या खास संपूर्ण महिला गटाची गटबांधणी सुरू केली. एक सदस्य जोडत त्या गटाला आकार देऊ लागल्या. गट तयार झाला आणि हळूहळू यशोदाताईंना जे साध्य करायचं होतं ते साध्य होऊ लागलं. गटाचा ओलावा प्रत्येक महिलेच्या आयुष्यात झिरपू लागला. बी घेण्यासाठी पैसे सुद्धा नव्हते माझ्याजवळ. मग संगीताताईंनी आणि यशोदाताईंनी सर्व महिलांना सांगितलं तर बुवा ज्योतिताईच्या जवळ पैसे नाही आहेत आणि आपण पैसे ॲडजस्ट करू. मग त्यावेळेस त्यांनी पैसे जोडून माझ्या बॅगा घेऊन दिल्या. शेतकरी महिलांनी मला खूप अनुभव दिला आणि होत आहे माझ्याकडनं. आता मला खूप शक्ती वाटत आहे, तर एक शक्ती झालेली आहे आमची. गटातील आणखी एक सदस्य म्हणजे छायाताई. पुण्यात वास्तव्य करणाऱ्या, शेतीचा कुठलाही अनुभव नसलेल्या छायाताई कौटुंबिक परिस्थितीमुळे गावी परतून शेतीत उतरल्या. भीती अशी होती की मला कामं जमायचीच नाही, की शेतीतले कामं जमायचेच नाही. मग सगळ्या महिलांनी मला सांगितलं की बुवा आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, आम्ही तुम्हाला सांभाळून घेऊ. आज आमच्या गटामुळे छायाताईंना पण एक हिंमत भेटली. भीती होती ती भीती त्यांची चालली गेली आणि आमच्या खांद्याला खांद्या लावून ते पण आता एक शेतकरी सारखं पूर्ण काम करायला लागले आमच्या सोबतच. एकमेकांचा हात हातात धरत आज या सर्व महिला अगदी एकजीव झाल्यात. एकजूट झालेला आहे आमचा गट आणि एक दोर सारखा दोर, पक्का दोर झालेला आहे. सोबत जेवण होतात, तुझी भाजी माझी भाजी, एकत्र जेवण करतो, परत घरी पण गप्पा गोष्टी करत येतो. आणि अखेर मागच्या वर्षी 19 पुरुषांच्या गटात एकटी महिला असलेल्या यशोदाताईंना आपल्या मैत्रिणींचा एक घट्ट गट मिळालाय. एकटी महिला एकटी महिला एकटी महिला ते शब्द ऐकून मी पण कंटाळली होती थोडीशी. आणि आता मला असं वाटतंय की मी एकटी नाहीये, माझ्या 14 महिला माझ्या सोबत आहेत. दोस्तो, आता भेटूया एका अशा महिला गटाला ज्याच्या अस्तित्वानं फार्मर कप स्पर्धेलाच 4 चांद लागले आहेत. चला. कोण म्हणतो होणार नाही, अरे करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. उत्तर सोलापूरमधल्या बाणे गावातल्या महिलांनी शेतकऱ्यांचा पोवाडा पाहिला आणि त्यांच्यात एक ठिणगी पेटून उठली. आमच्यात एक जोश निर्माण झाला की महिला पण करून दाखवतात, आता महिला पण पुढे गेलेत. आपणही शेतीत उतरायचंच हे या महिलांना वाटत होतं, पण एक अडचण होती. यापैकी अनेक महिला या दुसऱ्यांच्या शेतावर मजुरी करत होत्या. बऱ्याच महिलांकडे स्वतःची अशी जमीन नव्हती. त्यांना असं वाटलं की खरंच आम्हाला शेती असती तर आम्ही किलोच असतो म्हणले, पण आता नाही, आम्ही काय करू. पण इच्छा असली की मार्ग निघतोच, शोधली की वाट सापडतेच. मग म्हणलं गट करासाठी, शेती करासाठी तुम्हाला शेती असण्याची गरज नाही म्हणल्या, तुम्ही भाड्यानं घ्या किंवा दुसऱ्याची करू शकता. फार्मर कप मध्ये हे शक्य आहे हे ऐकून महिलांमध्ये एक नवा उत्साह संचारला आणि त्यांनी गट बांधणीला सुरुवात केली. मग महिला तर गोळा केल्या, ज्याला क्षेत्र नाही त्या महिला घेतल्या. आपण काय आपल्याला शेती नाहीये, आपण दुसऱ्याचं घेऊ आणि त्याच्यात आपण सगळ्यांनी मिळून करू. गट तयार झाला
आणि मग सुरू झाला शेत जमिनीचा शोध. आम्ही जिद्द सोडली नव्हती, गावात क्षेत्र हुडकत होतं, आम्हाला क्षेत्र देताय का म्हणून. लांब बाहेरच्या गावाला जाऊन प्रयत्न केला, इकडं पळ तिकडं पळ, चैन पडेना ना, कारण का क्षेत्र तर पाहिजे. महिलांची भटकंती सुरूच होती आणि अशातच गावातीलच एक शेतकरी बाबासाहेब पांढरे यांची त्यांनी भेट घेतली. त्यांनी पेरूची बाग लावणार होते इथं, मग त्यांनी ते कॅन्सल केलं आणि म्हणले बरं ह्यावेळेस तुम्ही सगळं क्षेत्र घ्या. असं मिळून आम्हाला 10 बायासाठी सगळं क्षेत्र तयार झालं. अखेर या महिलांना शेती करायला स्वतःच्या हक्काची जमीन मिळाली. पण ही जमीन कसणं जरा अवघडच होतं. ह्याच शेतात काहीही येत नव्हतं आणि असं कोणी करायचं म्हणलं तरी जरा मागं सरकत होते, कारण हे खूप दिवसाचं पडीक आहे. पण या पडीक क्षेत्राचा संपूर्ण कायापालट करायचा विडा या महिलांनी उचलला आणि कामाला सुरुवात झाली. काम अवघड होतं. ह्या शेतामध्ये खूप दगड होती. आम्ही तेवढे महिलांनी दगड वेचले. आपल्या जमीन एकदम व्यवस्थित केली. आपलं सर्वस्व झोकून या महिला शेतीत उतरल्या आणि शिस्तबद्ध तंत्रशुद्ध अशा या गटशेतीला आगळाच रंग चढत गेला. निळे पिवळे चिकट सापळे, हिरवीगार पिकं, हळूहळू शेतीचं दृश्यच पार पालटून गेलं. सगळे सुप्या किंवा नांगरणी रोटरणी सगळं व्यवस्थित झालं. त्याच्यातूनच हे हिरवीगार शेती आता कशी डुलते वाऱ्यावर. एका पडीक क्षेत्राला हिरवगार करून दाखवणाऱ्या या जादूगार महिलांवर आज कौतुकाचा वर्षाव होतोय. गावातल्या महिलांचे फोन यायला लागले, शेतकरी महिलांचे, हे काय केलंय, किती छान केलंय, किती महिलांना म्हणजे चांगलं भारी काम झाले. सगळे आता आमचं नवल करतात. पहिला एक शंका होती, महिला शेती करतात का, मुळात त्यांच्याकडे शेती नाही आहे. खाली आज त्यांच्याकडनं पाहिल्यानंतर असं वाटतं की इतर पिकंही त्यांच्या हातामध्ये द्यायला काय हरकत नाही. त्यांचं शेत बैल असं वाटतंय की आपण त्यांच्यापेक्षा थोडं कमी पडलाव काय. स्वतःची शेती करण्याच्या आगळ्या आनंदात आज या महिला न्हावून निघाल्या आहेत. आमचं शेत बघून आम्हाला खूप अभिमान वाटतो. असं कधी स्वप्नात पण वाटलं नसतं की आपण पण हे करचाल. अभिमान वाटतो की आपल्या शेतात, आपल्या स्वतःच्या शेतात आपण येऊन काम करतोय ह्याचा. महिला आणि पुरुषांमधला हा वाद वाढत वाढत एवढा विकोपाला गेला की महिलांनी रात्रीचा स्वयंपाकच बंद केला. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहत आहात तुफान आलाया. आता आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत जिथे उलटं घडलं. म्हणजे महिलांना पुरुषांचा नाही तर पुरुषांना महिलांचा जाच विरोध सहन करावा लागला. इंटरेस्टिंग, पाहूया. ही गोष्ट सुरू होते मागच्या वर्षीपासून. गेल्या वर्षी असं झालं की खुलताबाद मधल्या सोबलगावचे पुरुष गट तयार करून फार्मर कप मध्ये उतरले. आपल्या काही क्षेत्रावर ते तंत्रशुद्ध गटशेती करू लागले. पुरुषांची ही गटशेती गावच्या महिलांना मात्र अजिबात पटत नव्हती. घरी 7 वाजेपासून जे सगळे त्यांच्या गटातली टीम यायची, कधी कधी मोठमोठ्यानं हसायचे, कधी कधी मोठमोठ्यानं बोलायचे, वरडून सांगायचे का चहा ठेव सगळ्यांना चहा करून. थकलेला असतानाही चहा करावा लागत होता. घरात टाइम देत नाही. आपल्या मुलाला शाळेत काय काय लागतं, तुम्ही काही चर्चा आहे का, ते अभ्यास करते का नाही करते, नुसता शेतीगट. मग अशी चिडचिड वाढायची. एकतर घरी गटाच्या न संपणाऱ्या मीटिंग्ज आणि दुसरीकडे शेतात सुरू झालेली नव्या पद्धतीची SOP युक्त शेती, यातलं काहीच महिलांच्या गळी उतरत नव्हतं. म्हणजे असं वाटत होतं की हे काहीतरी नवीनच वेगळंच करताय. आपल्याला रासायनिकची खूप सवय लागली होती. जैविक ना पिकतं नाही पिकतं याची गॅरंटी नव्हती आणि आम्ही त्याच्यावर त्यांना म्हणजे विरोध करायचो. महिला आणि पुरुषांमधला हा वाद वाढत वाढत एवढा विकोपाला गेला की महिलांनी रात्रीचा स्वयंपाकच बंद केला. आम्ही पण करणारच नाही स्वयंपाक. बरं पाहू काय करते माणसं. ते येते खाते ना तर नाही खायचे राहते तसेच झोपून. आणि मग सुरू झाले पुरुषांचे स्वयंपाकाचे फसवे प्रयोग. विचारायचे का गे कसं करू, मी बोलायचीच नाही काय करायचं कसं करायचं. मी म्हणाले तुम्हाला येतं तुम्ही करा, नाहीत नका करू, मला करायचंच नाही. मला खूप हसायला यायचं, यांना अशीच फजिती उद्यायची असं म्हणायची मी. ही गंमत बराच काळ चालली. पण पुरुषांनी आपली SOP वाली नैसर्गिक उपायांनी युक्त अशी गटशेती सोडली नाही. दुसरीकडे महिला मात्र घरच्या शेतात एकट्या पारंपरिक शेती करत राहिल्या आणि अखेर हंगाम सरला. पुरुषांच्या तंत्रशुद्ध गटशेतीचा काय निकाल लागतो हे बघायला महिलाही उत्सुक होत्या. जेवढं क्षेत्र आम्ही केलेलं होतं तेवढा कापूस बाजूलाच ठेवलेला होता. आपल्याला कारण त्यांना रिझल्ट दाखवणं होता ना. तुमचा 1 एकरचा खर्च 20 ते 22 हजार झाला. आमचा झाडपाल्याचा औषधाचा खर्च किती झाला, 8 ते 9 हजार रुपये. तुमचा कापूस झाला 8 क्विंटल, आमचा झाला 12 क्विंटल. तुम्ही सांगा म्हटलं फायद्यात कोण राहिले. पुरुष गटाचा कमी झालेला खर्च आणि वाढलेलं उत्पन्न बघून अखेर महिलांचं मत बदललं.
आमचे डोळे उघडले का बा आपले जे माणसं करत होते ते योग्यच होतं. मग जेव्हा यंदा 2023 मध्ये पुन्हा एकदा फार्मर कप स्पर्धा आली तेव्हा सोबलगावच्या महिला स्वतः ट्रेनिंगला पोहोचल्या. मग तिथे गेल्यावर आम्ही SOP समजल्या, तिथं बरेच फिल्म बघितल्या आम्ही. म्हणजे एकत्र येऊन काय होतं बा हे लक्षात आलं आमच्या तिथं गेल्यावर. गावात येऊन पुरुषांच्या पावलावर पाऊल टाकत मग यावर्षी महिलांनीही आपला गट बनवला आणि तंत्रशुद्ध गटशेती सुरू केली. गटात एकत्र येऊन काम करण्याची काय झिंग असते हे सोबलगावच्या महिलांना आता पक्क लक्षात आलंय. ते आनंदच खूप वेगळा आहे आमचा. असं वाटतच नाही की आम्ही काहीतरी काम करू राहिलो, असं वाटतं कुठतरी यात्रेलाच फिरायला चाललो आपण. मागच्या वर्षी पुरुषांची फटकून वागण्याचा महिलांना आता पश्चातापही होतोय. कधी कधी त्यांना माफी पण मागायला लागते, कारण माफ करा आम्ही तुम्हाला असं असं केलंय. नशा लागल्यासारखी गोष्ट होती तुमची एकमेकात राहण्याची, ती सुद्धा आम्हाला लागली का आम्हाला एकमेकीपासून अंतर वाटत नाही. वातावरण एकदम चांगले आता आणि मलाच कसं तरी वाटतं की मी त्यांना इतकं त्रास द्यायचे आणि ते मला इतकी साथ देत आहे. पुरुष आणि महिलांच्या सलोख्याने आज सोबल गावात गटशेती संपूर्णपणे रुजली आहे. क्या बात आहे. महिला पुरुषांमधला हा सलोखा असाच कायम राहू दे आणि आपला महाराष्ट्र पुढे पुढे जाऊ दे. आपणही पुढे जाऊया आणि पाहूया फार्मर कपच्या झटपट बातम्या. जिथे माणसालाही शेतात सहजासहजी जाता येत नाही, ट्रॅक्टर बैलगाडी काहीच शेतात पोहोचत नाही, अशा तासगाव तालुक्यातील डोंगराळ दुर्गम भागातल्या नरसेवाडी गावात आकाशगंगा महिला शेतकरी गटातील महिलांनी शेती फुलवून दाखवली आहे. फवारणी करतेवेळी संरक्षणात्मक सर्व सूचनांचं पालन करत पिकांसह स्वतःचीही काळजी घेत फार्मर कपच्या महिला शेतकरी स्वतः सक्षमपणे फवारणी करतायत. फुलंब्री तालुक्यातील जय मल्हार महिला शेतकरी गटाने चिंचोली शहापूर इथल्या आत्मविश्वास शेतकरी गटाच्या प्लॉटवर भेट देऊन गटाने बेड व मल्चिंगवर लागवड केलेल्या कापूस पिकाची माहिती मिळवली. ज्ञानाचा प्रवाह आता गटागटांमध्ये वाहताना दिसतोय. कापूस संशोधन केंद्र नांदेड इथले शास्त्रज्ञ डॉक्टर अरविंद पांडगळे हे थेट शेतकऱ्यांच्या शेतावर आले. शेतकऱ्यांनीही मनमोकळेपणाने पिकांबाबत सरांना अनेक प्रश्न विचारले. डॉक्टर पांडगळे सरांनी सर्व प्रश्नांची अगदी सोप्या भाषेत उत्तरं दिली. चुलीपाशी मांडून फोन पाटियानं फळा, शेती शाळेचा आमचा चाललाय धडा. भाकरबी बघा कशी ऐकती या गुपचूप, चुलीला लागली या ज्ञानाची भूक. फार्मर कपच्या महिला शेतकऱ्यांमध्ये शिकण्याची ठिणगी पेटून उठली आहे. महिला शेती शाळेला न चुकता हजेरी लावतायत. फार्मर कपची ही लोकचळवळ महिलांनी खऱ्या अर्थानं उचलून धरली आहे आणि म्हणूनच ती उत्तरोत्तर बहरत जाईल यात माझ्या मनात शंका नाही. तेव्हा भेटूया नव्या भागात अनेक नव्या अफलातून गोष्टी घेऊन. तोपर्यंत कळावे लो वासावा तुफान आलाय.